Good morning student. In last lecture we learned about the qualities of production manager. In today's lecture we learn about the manufacturing or production system and classification of manufacturing or production system. So we start with first meaning of manufacturing or production system. The production system of an organization is that part which the produce product of an organization. It is that activity hereby the resources flowing within the defined system are combined and transformed in the controlled manner to add value in accordance with the policies communicated by the management. It involves the conversion functions by which the goods and services are produced. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितले की प्रोडक्शन सिस्टम म्हणजेच काय तर ऑर्गनायझेशनचा असा पार्ट ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनचे प्रोडक्ट जे आहेत ते प्रोड्यूस केले जातात. म्हणजेच त्या ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेस किंवा प्रोडक्शन सिस्टम ही अशी ॲक्टिव्हिटी ज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले जे काही वेगवेगळे प्रकारचे रिसोर्सेस असतील हे त्या ठिकाणी डिफाईन्ड सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी फ्लो होतात व त्याच्या माध्यमातून आपलं प्रोडक्ट हे प्रोड्यूस केले जातात. मग त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं रिसोर्सेसचं त्या ठिकाणी कंबायनिंग असेल, त्याचबरोबर कंट्रोल मॅनरमध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म करणं असेल, त्याचबरोबर जे काही मॅनेजमेंट असेल, मॅनेजमेंटने कम्युनिकेट केलेल्या पॉलिसीनुसार त्या रिसोर्सेसमध्ये व्हॅल्यू ॲडिशन असेल, हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टममध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी रॉ मटेरियलचं त्या ठिकाणी गुड्स अँड सर्व्हिसेसमध्ये जे काही कन्व्हर्जन केलं जातं किंवा रॉ मटेरियलच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या गुड्स अँड सर्व्हिसेस प्रोड्यूस केल्या जातात, त्यालाच त्या ठिकाणी आपण प्रोडक्शन सिस्टम असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टमची काही कॅरेक्टरिस्टिक्स दिली आहे, ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज प्रोडक्शन इज अन ऑर्गनाइज्ड ॲक्टिव्हिटी. सो एव्हरी प्रोडक्शन सिस्टम हॅज अन ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स सांगितले ते म्हणजेच प्रोडक्शन ही एक त्या ठिकाणी ऑर्गनाइज ॲक्टिव्हिटी आपल्याला असलेली दिसून येते. त्यामुळेच प्रत्येक प्रोडक्शन सिस्टमला त्या ठिकाणी काही ना काही त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह आपल्याला असलेली दिसून येतात. नेक्स्ट इज द सिस्टम ट्रान्सफर द व्हेरियस इनपुट टू द युजफुल आउटपुट. म्हणजेच त्या नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स सांगितलं की अशा प्रकारची सिस्टम, प्रोडक्शन सिस्टम म्हणजे अशा प्रकारची सिस्टम ज्याच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे इनपुट जे आहे त्याचं ट्रान्सफॉर्मेशन हे युजफुल आउटपुटमध्ये केलं जातं, त्यालाच आपण त्या ठिकाणी प्रोडक्शन सिस्टम असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज इट डज नॉट ऑपरेट इन आयसोलेशन फ्रॉम द अदर ऑर्गनायझेशन सिस्टम. त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच प्रोडक्शन सिस्टम ही आयसोलेशनच्या माध्यमातून, अलगीकरणाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ऑपरेट करू शकत नाही. म्हणजेच दोन वेगळ्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण प्रोडक्शन सिस्टम ही त्या ठिकाणी ऑपरेट करू शकत नाही. तर त्या ठिकाणी एकाच ऑर्गनायझेशनच्या सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण प्रोडक्शन सिस्टम ही आपल्याला रन केलेली दिसून येते, ती कोणत्याही पद्धतीने अलग केलेली आपल्याला दिसून येत नाही. नेक्स्ट इज there is exist a feedback about the activities which is essential to control and improve the system performance. म्हणजे त्या ठिकाणी प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून त्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज केल्या जातील त्याच्या ॲक्टिव्हिटीजबद्दल त्या ठिकाणी आपल्याला फीडबॅक घेतलेला दिसून येतो. तर फीडबॅक घेणं त्या ठिकाणी इसेन्शियल असलेलं दिसून येतं, कारण त्या फीडबॅकच्या माध्यमातून त्या प्रोडक्शन सिस्टमच्या परफॉर्मन्समध्ये जे काही आपल्याला ठिकाणी कंट्रोल करायचं असेल किंवा इम्प्रूव्हमेंट ज्याची काही करायची असेल ही त्या ठिकाणी करायला आपल्याला फीडबॅकच्या माध्यमातून मदत झालेली दिसून येते. अशा प्रकारची वेगवेगळी ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स जी आहेत ती आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग और प्रोडक्शन सिस्टम जी आपल्याला दिलेली आहेत. द कॉम्बिनेशन ऑफ ऑपरेशन अँड ॲक्टिव्हिटीज इन्व्हॉल्विंग इनपुट, ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेस अँड आउटपुट employed to create a goods and services is known as manufacturing system. A manufacturing system is an independent group of subsystem, each subsystem performing a distinct function. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ऑपरेशन आणि ॲक्टिव्हिटीज यांचं जे काही कॉम्बिनेशन त्या ठिकाणी असतं, मग त्या ठिकाणी इनपुट असेल, त्याचबरोबर ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेस असेल, आउटपुट असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे गुड्स आणि सर्व्हिसेस त्या ठिकाणी एम्प्लॉईड केले जातात. या सर्व त्या ठिकाणी ऑपरेशन अँड ॲक्टिव्हिटीजच्या कॉम्बिनेशनलाच त्या ठिकाणी आपण मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम असं म्हटलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी थोडक्यात त्या ठिकाणी वेगळे इनपुट्स वापरून त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेसच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी आउटपुट प्रोड्यूस केले जातं व त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे गुड्स अँड सर्व्हिसेस त्या ठिकाणी क्रिएट केले जातात, त्यालाच त्या ठिकाणी आपण मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम असं म्हटलं जातं. तर मॅन्युफॅक्चरिंग सिस्टम हे त्या ठिकाणी आपल्याला इंडिपेंडंट ग्रुप त्या ठिकाणी वेगळ्या सबसिस्टमच्या ठिकाणी इंडिपेंडंट ग्रुप त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो आणि प्रत्येक सबसिस्टम ही त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन्स हे ठिकाणी परफॉर्म करताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रोडक्शन सिस्टमची त्या ठिकाणी आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर नेक्स्ट आपल्याला ठिकाणी क्लासिफिकेशन ऑफ मॅन्युफॅक्चरिंग अँड प्रोडक्शन सिस्टम दिलेले आहेत. म्हणजेच प्रोडक्शन आणि मॅन्युफॅक्चरिंग सिस्टमचे त्या ठिकाणी क्लासिफिकेशन आपल्याला दिलेले आहे. तर ते क्लासिफिकेशन कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी क्लासिफिकेशन हे ठिकाणी दिलेले आहेत. तर फर्स्ट आपल्याला टाइप्स ऑफ प्रोडक्शन सिस्टम म्हणजे प्रोडक्शन सिस्टमचे दोन मेन टाइप्स आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये फर्स्ट आपल्याला दिले आहे म्हणजेच इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टम आणि सेकंड इज कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम. अशा पद्धतीचे दोन मेन टाइप्स आपल्याला दिलेले आहेत. त्यामध्ये फर्स्ट जो दिलेला आहे इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टम, त्यामध्ये आपल्याला तीन वेगवेगळे त्या ठिकाणी आपल्याला पार्ट केलेले दिसून येतात. त्यामध्ये फर्स्ट आहे तो म्हणजे
project production flow, second is jobbing production flow and third is बॅच प्रोडक्शन फ्लो. अशा पद्धतीचे 3 ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन असलेले दिसून येतात. आणि नेक्स्ट जो आपल्याला दिलं आहे कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम, त्यामध्ये आपल्याला 2 ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन दिलेले आहे. त्यामध्ये मास प्रोडक्शन फ्लो आणि प्रोसेस प्रोडक्शन फ्लो अशा पद्धतीचे 2 क्लासिफिकेशन आपल्याला दिलेले आहेत. त्याचं एक्सप्लेनेशन आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टम. Intermittent means something that start and stop at the irregular intervals. In the intermittent production system, goods are produced on the small scale based on the demand and order of customer. The flow of production is intermittent and not continuous. In this system, large varieties of products of different size and varied design are produced. Therefore, this system is very flexible. Some of the example on intermittent production system are as follows. म्हणजे या ठिकाणी फर्स्ट आपल्याला टाईप दिलाय तो म्हणजेच इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टम. तर इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टम म्हणजेच काय, तर त्यामध्ये ठिकाणी प्रोडक्शन हे स्टार्ट केलं जातं, काही काळासाठी स्टॉप केलं जातं. अशा इरेग्युलर इंटरवलच्या माध्यमातून ज्या वेळेला प्रोडक्शन घेतलं जातं त्यावेळेला त्या ठिकाणी इंटरमिटेंट प्रोडक्शन असं म्हटलं जातं. तर इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला स्मॉल स्केलमध्ये प्रोडक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला घेतलेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी मार्केट डिमांडनुसार किंवा कस्टमरच्या ऑर्डरनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्ट हे प्रोड्यूस केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टममध्ये त्या ठिकाणी प्रोडक्शनचा फ्लो आहे तो देखील आपल्याला इंटरमिटेंट म्हणजेच अगदी अधूनमधून आपल्याला प्रोडक्शन हे केलेलं आपल्याला दिसून येतं. ते कंटिन्युअस प्रोडक्शन आपल्याला असलेलं दिसून येत नाही. त्याचबरोबर या सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे डिफरंट साईजमधील व्हरायटीज ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेले दिसून येतात. त्याचबरोबर प्रोडक्टची डिझाईन देखील आपल्याला वेगवेगळी असलेली दिसून येते. त्यामुळे ही सिस्टम पूर्णपणे आपल्याला फ्लेक्झिबल असलेली दिसून येते. तर या सिस्टमचे काही एक्झाम्पल्स आपल्याला या ठिकाणी दिले आहेत. म्हणजे इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमचे काही एक्झाम्पल्स आपल्याला दिले आहेत, त्यापर्यंत पुढे पाहणार आहोत. The work of goldsmith is based on customer order. The goldsmith make a order on the small scale as per his customer requirement and this is not done on the continuous basis. म्हणजे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला एक्झाम्पल दिले आहे म्हणजेच वर्क ऑफ गोल्डस्मिथ, म्हणजेच जो कोणी सोनार असेल त्याचं त्या ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे. तर सोनार हा त्या ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्याला कस्टमरची ऑर्डर असेल त्या ठिकाणी त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन करताना दिसून येतात. आणि अगदी स्मॉल स्केलमध्ये अगदी कमी प्रमाणात त्या ठिकाणी प्रोडक्ट हे प्रोड्यूस केलेले दिसून येतात. म्हणजे जी काही कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन हे केलेलं दिसून येतं. आणि ही प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती कंटिन्युअस आपल्याला असलेली दिसून येत नाही. ठिकाणी सोनार जो आहे तो कंटिन्युअसली तिकडे आपल्याला प्रोडक्ट प्रोड्यूस करताना दिसत नाही. तर ज्याप्रमाणे त्याकडे कस्टमरची रिक्वायरमेंट असेल किंवा कस्टमरची ऑर्डर असेल त्यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन हे करताना दिसून येतात. नेक्स्ट इज द वर्क ऑफ टेलर इज ऑल्सो बेस्ड ऑन नंबर ऑफ ऑर्डर ही गेट्स फ्रॉम द कस्टमर. The clothes are stitched on the limited scales for every customer independently as per their measurement and size. And the stitching is not done on the continuous basis. नेक्स्ट आपल्याला एक्झाम्पल दिले ते म्हणजे टेलर. म्हणजे ज्याप्रमाणे सोनार काम करतो त्याच पद्धतीने आपल्याला टेलर देखील काम करताना दिसून येतात. म्हणजेच कस्टमरकडून ज्याप्रमाणे ऑर्डर येईल त्यानुसारच टेलर हा ठिकाणी आपल्याला कपडे शिवताना दिसून येतात. त्याचबरोबर कपड्याचं जे काही स्टिचिंग आहे म्हणजे त्या ठिकाणी शिलाई जी आहे ती कस्टमरच्या इंडिपेंडेंटनुसार म्हणजेच कस्टमरच्या मेजरमेंटनुसार किंवा साईजनुसार त्या ठिकाणी आपल्याला लिमिटेड स्केलमध्ये आपल्याला करताना दिसून येतात. आणि हे जे काही शिलाईचं काम आहे ते आपल्याला कंटिन्युअस बेसिसवरती चाललेलं दिसून येत नाही. तर कस्टमरचे जे काही ऑर्डर असतील किंवा कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्यानुसारच त्या ठिकाणी आपल्याला काम केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीची एक्झाम्पल ही त्या ठिकाणी आपल्याला इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमची या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमची कॅरेक्टरिस्टिक्स दिली आहे. ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ती पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज फ्लो ऑफ प्रोडक्शन इज नॉट कंटिन्युअस, इट इज इंटरमिटेंट. म्हणजे त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स सांगितलं आहे की ज्यावेळेला इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन घेतलं जातं त्यावेळेला प्रोडक्शनचा फ्लो हा त्या ठिकाणी कंटिन्युअस आपल्याला असलेला दिसून येत नाही. तो त्या ठिकाणी आपल्याला अधूनमधून त्या ठिकाणी प्रोडक्शन घेतलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज गुड्स ऑफ व्हरायटी डिझाईन अँड व्हरायटीज ऑफ प्रोड्यूस. म्हणजे सरकडे इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्टच्या जी काही डिझाईन आहे ते देखील त्यामध्ये देखील आपल्याला डिफरन्स असलेलं दिसून येतं. व्हरायटी ऑफ डिझाईन त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेले दिसून येतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी इंटरमिटेंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून एकाच डिझाईनच्या ठिकाणी प्रोडक्ट तयार न करता वेगवेगळ्या डिझाईनचे प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार केलेले दिसून येतात. त्याचबरोबर प्रोडक्टमध्ये देखील त्या ठिकाणी आपल्याला व्हरायटी असलेली दिसून येते. नेक्स्ट इज व्हॉल्यूम ऑफ प्रोडक्शन इज स्मॉल. म्हणजे त्या ठिकाणी प्रोडक्शन जे आहे ते अगदी कमी व्हॉल्यूममध्ये कमी प्रमाणात आपल्याला केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज द मशीन यूज फॉर सच टाइप्स ऑफ प्रोडक्शन आर कॉल्ड जनरल पर्पज मशीन. सच मशीन्स कॅन बी यूज टू प्रोड्यूस द डिफरंट टाइप ऑफ प्रोडक्ट.
म्हणजेच त्या ठिकाणी इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टममध्ये जे काही मशीन्स त्या ठिकाणी यूज केलं जातं त्याला त्या ठिकाणी जनरल पर्पज मशीन असं देखील म्हटलं जातं आणि या मशीनच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट हे आपण त्या ठिकाणी प्रोड्यूस करू शकतो. नेक्स्ट इज क्वांटिटी, साईज, शेप, डिझाईन एक्सेट्रा ऑफ द प्रोडक्ट डिपेंड अपॉन द कस्टमर रिक्वायरमेंट अँड ऑर्डर्स. म्हणजे त्या ठिकाणी आपण इंटरमिटंट प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून ज्यावेळेला प्रोडक्ट प्रोड्यूस करत असतो तेव्हा त्याची क्वांटिटी असेल, साईज असेल, शेप असेल, डिझाईन असेल ही त्या ठिकाणी कस्टमर रिक्वायरमेंटनुसार किंवा कस्टमरच्या ऑर्डरनुसार त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेली दिसून येते. म्हणजेच कस्टमर ज्याप्रमाणे कस्टमरची जी काही रिक्वायरमेंट असेल किंवा कस्टमरची जी काही ऑर्डर असेल त्यानुसार त्या प्रोडक्टची क्वालिटी असेल, क्वांटिटी असेल, त्याचबरोबर साईज असेल, शेप असेल, डिझाईन असेल हे त्या ठिकाणी आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक जी आहेत ही त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टमची या ठिकाणी दिलेली आहेत. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला पार्ट दिला आहे तो म्हणजेच त्या ठिकाणी इंटरमिटंट प्रोडक्शन कॅन बी फर्दर डिवायडेड ॲज. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला इंटरमिटंट प्रोडक्शनचे काही क्लासिफिकेशन या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. मग ते क्लासिफिकेशन कोणकोणते आहेत ते पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज प्रोजेक्ट प्रोडक्शन. Project production involves the complex set of activities that must be performed in a particular sequence within a given period and estimated expenditure. In project production flows, the firm accepts a single and complex order or contract. The output of project is product that is immobile during the transformation process. For example, the project production follows the mainly the include constructions of the airport, dam, road, building, शिप बिल्डिंग एक्सेट्रा. तर या ठिकाणी फर्स्ट आपल्याला क्लासिफिकेशन दिले ते म्हणजेच प्रोजेक्ट प्रोडक्शन. तर प्रोजेक्ट प्रोडक्शन म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपण एखादा प्रोजेक्ट त्या ठिकाणी डेव्हलप करत असतो त्यालाच आपण प्रोजेक्ट प्रोडक्शन असं म्हटलं जातं. तर प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्प्लेक्स ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी इन्व्हॉल्व असलेल्या दिसून येतात आणि या सर्व ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या एका पर्टिक्युलर सिक्वेन्समध्ये आपल्याला परफॉर्म केलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर जो काय आपल्याला टाईम पिरियड दिलेला असेल त्याचबरोबर आपल्याला जे काही एक्सपेंडिचर किंवा आपल्याला जे काही बजेट दिलेलं असेल त्या एस्टिमेटेड बजेटमध्ये किंवा एक्सपेंडिचरमध्ये आपल्याला हे प्रोजेक्ट प्रोडक्शन हे करावं लागतं. त्याचबरोबर फर्म ज्या आहेत त्या ज्या वेळेला प्रोजेक्ट प्रोडक्शन करत असतात त्यावेळेला सिंगल ऑर्डर किंवा कॉन्ट्रॅक्ट किंवा कॉम्प्लेक्स ऑर्डर किंवा कॉन्ट्रॅक्ट आपल्याला घेताना दिसून येतात. म्हणजेच एका वेळेला एकच प्रोजेक्ट किंवा अनेक प्रोजेक्ट देखील आपल्याला चालू असलेले दिसून येतात. आणि ज्या वेळेला आपण प्रोजेक्ट प्रोडक्शनच्या माध्यमातून प्रोडक्शन घेत असतो त्यावेळेला आपलं जे काही आउटपुट जे आहे किंवा आपलं प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला स्थिर असलेलं दिसून येतं. म्हणजेच पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेसमध्ये आपलं जे काही आउटपुट जे आहे ते पूर्णपणे आपल्याला स्थिर असलेलं दिसून येतं. मग प्रोजेक्ट प्रोडक्शनचं एक्झाम्पल या ठिकाणी आपल्याला दिलं आहे. त्यामध्ये एअरपोर्ट कन्स्ट्रक्शन असेल, डॅम कन्स्ट्रक्शन असेल, त्याचबरोबर रोडचं कन्स्ट्रक्शन असेल, बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन असेल, यासारखे जे काही त्या ठिकाणी प्रोजेक्ट असतील त्यालाच आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन असं म्हटलं जातं. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट प्रोडक्शनची त्या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिलेले आहेत. मग ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ते पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज डेफिनेट बिगिनिंग अँड डेफिनेट एंड. Each project has a definite beginning and definite end. It has to be completed at the estimated time. म्हणजे जे काही फर्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक सांगितले ते म्हणजे डेफिनेट बिगिनिंग अँड डेफिनेट एंड. म्हणजे सगळ्यांनी आपण ज्या वेळेला प्रोजेक्ट प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला त्या कामाचा त्या ठिकाणी आपल्याला एक ठराविक त्या ठिकाणी सुरुवात आणि ठराविक एंड त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. म्हणजे फिक्स त्या ठिकाणी सुरुवात आणि एंड हा त्या ठिकाणी फिक्स असलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर आपले जे काही प्रोडक्शन जे आहे ते अगदी इस्टिमेटेड टाईममध्ये त्याकडे आपल्याला कंप्लीट करणं गरजेचं असलेलं आपल्याला प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये दिसून येतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर आपल्याला एक बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करायचं आहे त्याचं आपण प्रोजेक्ट प्रोडक्शन त्या ठिकाणी करणार आहोत. बिल्डिंगच्या ठिकाणी आपण कन्स्ट्रक्शन करणार आहोत. तर त्याचा एक स्टार्टिंग जो आहे त्याची बिगिनिंग जी आहे ती आपल्याला फिक्स असलेली दिसून येते. त्याचबरोबर आपल्याला ती बिल्डिंग पूर्ण करण्यासाठी इस्टिमेटेड टाईम त्या ठिकाणी दिलेला असतो. त्या टाईममध्ये आपल्याला ती बिल्डिंग पूर्ण करायची असते आणि त्याचा जो काही एंड आहे म्हणजे त्या पूर्ण बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन करण्याचा जो एंड आहे तो देखील आपल्याला ठिकाणी फिक्स असलेला दिसून येतो, डेफिनेट असलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज प्रोजेक्ट इन्व्हॉल्व अ सिंगल डिफायनेबल पर्पज, प्रोडक्ट ऑर रिझल्ट. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की आपण ज्या वेळेला एखादा प्रोजेक्ट स्टार्ट करत असतो त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी सिंगल प्रोजेक्ट त्या ठिकाणी असलेला दिसून येतं. त्याचबरोबर त्याचं पर्पज जे आहे त्याचे ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते आपल्याला डिफायनेबल असलेले दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी त्याचा उद्देश जो आहे तो ठिकाणी आपल्याला निश्चित असलेला दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्ट असेल किंवा रिझल्ट हा देखील त्या ठिकाणी आपल्याला निश्चित असलेला दिसून येतो. म्हणजे ज्या वेळेला आपण प्रोजेक्ट प्रोडक्शन त्या ठिकाणी करत असतो त्यावेळेला ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट हा ठिकाणी सिंगल असलेला दिसून येतो. त्याचबरोबर त्याची पर्पज जे आहे किंवा त्याचं जे उद्दिष्ट आहे ते देखील आपल्याला ठिकाणी निश्चित असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून मिळणारा जो काही रिझल्ट आहे किंवा जे काही प्रोडक्ट आहे ते देखील आपल्याला निश्चित असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज प्रोजेक्ट इज टेम्पररी ॲक्टिव्हिटी. इट इज अंडरटेकन टू अकम्प्लिश द गोल विदिन द गिवन पिरियड ऑफ टाईम
वन्स द गोल इज अचीव द प्रोजेक्ट सीजेस टू एक्झिस्ट. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन दिले ते म्हणजेच प्रोजेक्ट इज टेम्पररी ॲक्टिव्हिटी. म्हणजेच प्रोजेक्ट ही त्या ठिकाणी टेम्पररी ॲक्टिव्हिटी आपल्याला असलेली दिसून येते. तर प्रोजेक्टमध्ये काय केलं जातं तर आपल्याला दिलेल्या टाईम पिरियडमध्ये आपल्याला जी काही वेगवेगळी ऑब्जेक्टिव्ज असतील किंवा आपले जे काही गोल्स असतील ते ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचे असतात. आणि एकदा का ते टाईम पिरियडमध्ये आपले जे काही गोल्स असतील किंवा आपली ऑब्जेक्टिव्ज असतील ती अचीव झाल्याच्या नंतर आपला पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कंप्लीट झालेला किंवा एक्झिट बंद झालेला आपल्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे समजा जर त्याकडे आपल्याला एक बिल्डिंग उभं करायचं आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट घेतला, म्हणजे बिल्डिंग बांधण्याचा त्याकडे प्रोजेक्ट घेतला, तर तो स्टार्ट केल्याच्या नंतर आपल्याला दिलेल्या टाईम पिरियडमध्ये ती काही बिल्डिंगची जी काही बांधण्याची जी काही गोल्स असतील किंवा ऑब्जेक्टिव्ज असतील ती फुलफिल झाल्याच्या नंतर बिल्डिंग पूर्ण झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो ठिकाणी आपल्याला बंद झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज इन्व्हॉल्वमेंट ऑफ डिफरंट एजन्सीज. द प्रोजेक्ट इन्व्हॉल्व मेनी टास्क each having its own specialization to be performed by the different agencies that are well coordinated. It uses the skills and talent for the multiple profession and organization. Project often involve advanced technology and rely on task interdependencies that may introduce new and unique problem. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच इन्व्हॉल्वमेंट ऑफ डिफरंट एजन्सीज. म्हणजेच आपल्याला प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये वेगळ्या प्रकारच्या डिफरंट एजन्सीज त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेल्या दिसून येतात. कारण आपण एखादा प्रोजेक्ट करत असताना वेगळ्या प्रकारची टास्क त्या ठिकाणी आपल्याला करावे लागलेले दिसून येतात आणि प्रत्येक टास्कचा त्या ठिकाणी स्पेशलायझेशनची रिक्वायरमेंट आपल्याला त्या ठिकाणी गरज असलेली दिसून येते. प्रत्येक स्पेशलाइज व्यक्तीची त्या ठिकाणी आपल्याला गरज असलेली दिसून येते. त्यामुळे वेगळ्या प्रकारच्या एजन्सीज ज्या आहेत त्या आपल्याला एकत्रित येऊन त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसून येतात आणि त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे स्किल्स असतील त्याचबरोबर टॅलेंट्स असतील हे त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रोफेशन्सकडून त्या ठिकाणी आपल्याला वेगळे स्किल्स आणि टॅलेंट एकत्र येऊन किंवा ऑर्गनायझेशनकडून त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट कंप्लीट केलेल्या दिसून येतो. म्हणजे जर समजा आपल्याला बिल्डिंग बांधायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कन्स्ट्रक्शनसाठी वेगळा, प्लंबिंगसाठी वेगळा, त्याच्यानंतर इतर जे काही कामं असतील आर्किटेक्चरसाठी वेगळा, त्याच्यानंतर फर्निचरसाठी वेगळा, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स किंवा स्किलची आपल्याला रिक्वायरमेंट असलेली दिसून येते. इलेक्ट्रिशियन्स असेल त्याची वेगळी रिक्वायरमेंट आपल्याला असलेली दिसून येते. त्यामुळे आपल्याला बिल्डिंग बांधण्यासाठी की वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन या एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसून येतात. अशाच पद्धतीने त्या ठिकाणी प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये देखील आपल्याला वेगळ्या ऑर्गनायझेशनचं इन्व्हॉल्वमेंट ही त्या ठिकाणी असलेली दिसून येते. नेक्स्ट इज इट इज रिलेटिव्हली कॉम्प्लेक्स. प्रोजेक्ट इन्व्हॉल्व मल्टीडिसिप्लिनरी टीम and have a defined aims and objectives. They tend to be relatively complex as compared to the standard functional process that operate within the organization. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच इट इज रिलेटिव्हली कॉम्प्लेक्स. म्हणजेच प्रोजेक्ट प्रोडक्शन हे पूर्णपणे आपल्याला कॉम्प्लेक्स असलेलं दिसून येतं. कारण प्रोजेक्ट तयार करत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणात मल्टीडिसिप्लिनरी टीम्स ह्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येकाचे एम्स असतील, ऑब्जेक्टिव्स असतील ही त्या ठिकाणी आपल्याला डिफाईन केलेली दिसून येतात. त्याचबरोबर पूर्ण प्रोसेस जी आहे ती इतर फंक्शनल प्रोसेसपेक्षा त्या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला कॉम्प्लेक्स असलेली दिसून येते. नेक्स्ट इज हाय कॉस्ट. As much possible, delay should be avoided in the project as these delay are very expensive due to escalation of cost of production and penalties etc. ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ती म्हणजेच हाय कॉस्ट. म्हणजेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॉस्ट ही इन्व्हॉल्व असलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी आपल्याला डिले हा त्या ठिकाणी जास्तीत जास्त कशा पद्धतीने अवॉइड करता येईल त्याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. कारण जर त्या ठिकाणी प्रोजेक्टमध्ये जर डिले झाला तर मोठ्या प्रमाणात कॉस्ट ही त्या ठिकाणी मध्ये इन्व्हॉल्व झालेली आपल्याला दिसून येते. कारण जर आपण प्रोजेक्ट हा डिले झाला तर त्या ठिकाणी आपल्याला पेनल्टीज असतील, त्याचबरोबर कॉस्ट ऑफ प्रोडक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला एस्कलेशन हे झालेले दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी कॉस्ट ही मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व असलेली दिसून येते आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला डिले हा त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने कमी करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज इट इज युनिक. द प्रोजेक्ट इज जनरली वन ऑफ ॲक्टिव्हिटीज दॅट इज नेवर रिपीटेड. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स दिले ती म्हणजेच इट इज युनिक. म्हणजेच प्रोजेक्ट हे त्या ठिकाणी आपल्याला युनिक असलेले दिसून येतात. कारण आपण जर इन जनरलमध्ये बघितलं तर एखादा प्रोजेक्ट त्या ठिकाणी केल्याच्या नंतर हा ठिकाणी पूर्णपणे आपल्याला वन ऑफ ॲक्टिव्हिटी असलेली दिसून येते. तो पूर्ण कधी परत त्या ठिकाणी आपल्याला रिपीटेड झालेला दिसून येत नाही. त्यामुळेच त्याला ठिकाणी आपण युनिक आहे असं म्हटलं तर युनिक हे कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला प्रोजेक्ट प्रोडक्शनला दिलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज इन्व्हॉल्व नेटवर्क प्लॅनिंग टेक्निक्स. Network planning techniques like a PERT and CPM are widely used to overcome the problem faced by the manager in the smooth execution of project. म्हणजे नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच इन्व्हॉल्व नेटवर्क प्लॅनिंग टेक्निक्स. म्हणजे त्या ठिकाणी नेटवर्क प्लॅनिंग टेक्निक ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट प्लॅनिंगमध्ये किंवा प्रोजेक्ट प्रोडक्शनमध्ये आपल्याला इन्व्हॉल्व असलेल्या दिसून येतात.
मग त्या ठिकाणी नेटवर्क प्लॅनिंग टेक्निक्स कोणकोणते आहेत, तर त्या ठिकाणी पट असेल, CPM असेल, यासारख्या ज्या काही टेक्निक्स आहेत त्याचा यूज करून त्या ठिकाणी आपल्याला नेटवर्क ॲनालिसिसही केलं जातं व त्याच्या माध्यमातून प्रोजेक्ट हा लवकरात लवकर कशा पद्धतीने कमी करता येईल, पूर्ण करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर मॅनेजरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला आपला प्रोजेक्ट जो आहे तो स्मूथ एक्झिक्युशन करण्यासाठी कोणकोणते प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला फेस करावे लागतील, मग ते कशा पद्धतीने आपण ओव्हरकम केले पाहिजेत, त्याच्यासाठी पट आणि CPM याच्यासारख्या ज्या काही नेटवर्क ॲनालिसिस किंवा नेटवर्क प्लॅनिंग टेक्निक्स आहेत त्याचा यूज त्या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट इज प्रॉब्लेम ऑफ पर्सनल. प्रोजेक्ट production has various problems related to the personnel. Many a time the staff is borrowed from the other department or hired for the short duration. Therefore, such staff has a short life interest in the project. Also, the project site may be in underdeveloped region and a change from the project to project causing disclosures of the normal life. म्हणजे जर का नेक्स्ट आपल्याला सांगितलं की प्रॉब्लेम ऑफ पर्सनल, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की प्रोजेक्ट प्रोडक्शन करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे पर्सनल प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. कारण आपण एखादा प्रोजेक्ट करत असताना, वेगळा प्रोड्यूस करत असताना किंवा प्रोजेक्ट डेव्हलप करत असताना त्या ठिकाणी लागणारी जी काही मॅनपॉवर आहे ती वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून त्या ठिकाणी आपल्याला बॉरो केलेली दिसून येते. म्हणजे वेगवेगळा स्टाफ जो आहे तो वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून आपल्याला घेतलेला दिसून येतो. तर काही मॅनपॉवर जी आहे ती आपल्याला शॉर्ट ड्युरेशनवर त्या ठिकाणी हायर केलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे तो जो काही स्टाफ आहे तो ठिकाणी अगदी ठराविक काळासाठी त्या एका शॉर्ट टाईमसाठी ठिकाणी आपल्याला इंटरेस्टेड त्या प्रोजेक्टमध्ये असलेला दिसून येतो. आणि त्यात जर समजा आपला प्रोजेक्ट जर त्या ठिकाणी अंडर डेव्हलप रिजनमध्ये त्या ठिकाणी डेव्हलप करायचा असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पर्सनल किंवा मॅनपॉवरचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. नेक्स्ट इज नॉन युनिफॉर्म रिक्वायरमेंट ऑफ रिसोर्सेस. रिक्वायरमेंट ऑफ रिसोर्सेस फॉर प्रोजेक्ट प्रोडक्शन इज नॉट युनिफॉर्म. Generally, the requirement is low at the beginning of the project. As project progress, more and more resources are absorbed. Again, at the completion stage, the requirement decrease. म्हणजे जे नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे नॉन युनिफॉर्म रिक्वायरमेंट ऑफ रिसोर्सेस. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट डेव्हलप करण्यासाठी जे काही रिसोर्सेस त्या ठिकाणी लागणार आहेत ते आपल्याला नॉन युनिफॉर्म असलेले दिसून येतात. म्हणजे त्या ठिकाणी स्थिर असलेले आपल्याला दिसून येत नाहीत. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जर समजा बिल्डिंग त्या ठिकाणी बनवत असू तर त्या ठिकाणी सुरुवातीला त्या ठिकाणी आपल्याला मॅनपॉवर जी आहे ती अगदी कमी लागलेली दिसून येते. आणि ज्या पद्धतीने आपला प्रोजेक्ट किंवा आपली बिल्डिंग ही प्रोग्रेसमध्ये जाईल त्या पद्धतीने आपल्या ठिकाणी जास्तीत जास्त मॅनपॉवरची रिक्वायरमेंट ही असलेली दिसून येते. आणि जेव्हा पूर्ण प्रोजेक्ट हा ठिकाणी आपल्याला कंप्लिशन स्टेजमध्ये येत असेल म्हणजे पूर्ण होत असेल त्यावेळेला परत त्या ठिकाणी आपल्याला रिक्वायरमेंट ही रिसोर्सची रिक्वायरमेंट ही कमी झालेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रिसोर्सेसची जी काही रिक्वायरमेंट आहे ती आपल्याला कमी जास्त होताना दिसून येते. अशा पद्धतीची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक्स जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट प्रोडक्शनची दिलेली आहेत. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला इंटरमिटंट प्रोडक्शन फंक्शनचा टाईप दिला आहे तो म्हणजे जॉबिंग प्रोडक्शन. तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. म्हणजे जॉबिंग प्रोडक्शन म्हणजेच काय, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स कोणते आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.